नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आपण आज बघणार आहोत मुंबईची फेमस अशी चना चाटची रेसिपी। ही रेसिपी तुम्ही संध्याकाळी स्नॅक्सला करू शकतात। ही खाण्यासाठी किस टेस्टी बनते आणि चटपटीत पण। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात। 3 ते 4 तास मी चणे भिजत ठेवले होते। त्यानंतर मी ते कुकरला 2 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेले आहेत। त्याचबरोबर मी इथे घेतले बारीक शेव, उकडलेला बटाटा, लाल मिरची पावडर, हळदी, चाट मसाला, धना जिरा पावडर आणि भाजलेली जिऱ्याची पावडर। त्याचबरोबर घेतलं आहे काळं मीठ, त्याने आपल्या चाटला खूप छान अशी टेस्ट येते। त्याचबरोबर घेतलेला आहे 1 लिंबू। आता आपण काय करणार आहोत, जे मसाले घेतले होते ना त्याची आपण एक पेस्ट बनवणार आहोत। तर मी सगळे मसाले एक बाउलमध्ये टाकून घेत आहे। मिक्स करायचे आहे आणि त्यात टाकणार आहे साधारणतः 2 टेबलस्पून पाणी आणि हे मिक्स करून घेणार आहे। आता मसाल्याची जी आपली पेस्ट आहे ना ती रेडी झालेली आहे। पॅन मध्ये साधारणतः 1 टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं। आता त्यात टाकत आहे जिरं, थोडीशी राई आणि आता मी त्यात टाकणार आहे आपली मसाल्याची पेस्ट जी आपण मिक्स करून घेतली होती ना तीच टाकणार आहे आणि ही मी चांगली फ्राय करून घेणार आहे। जोपर्यंत त्याच्या साइडनी तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपण हिला फ्राय करणार आहोत। इथे जो मसाला आहे ना आपला चांगला परफेक्ट असा फ्राय झाला आहे। त्यात टाकत आहे चणे मी जे बॉईल करून घेतले होते ना त्याचं एक्स्ट्रा पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे। चणे आपले इथे थंड झालेले आहेत। आता मी त्यात टाकत आहे उकडलेला बटाटा। त्यानंतर मी टाकणार आहे तिथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। त्याचबरोबर आपण जो 1 लिंबू घेतला होता ना तो पण मी याच्यामध्ये पिळून घेणार आहे। ही रेसिपी खायला खूप पटकन बनते, त्याचबरोबर टेस्टी आणि हेल्दी पण। लहान मुलांना हा प्रकार खूप आवडतो। आता ही जी आपली रेसिपी आहे ना खायला रेडी झालेली आहे। इथे मस्तपैकी आपली चटपट अशी चना चाट खाण्यासाठी रेडी झालेली आहे। तुम्ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्यावर शेअर करा। NAVMI'S किचन बघितल्याबद्दल धन्यवाद। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।